मुलगा निवडून आल्याने शिवसेनेच्या जिल्हाप्रमुखांनी चक्क मध्यरात्री भाजपच्या पराभूत उमेदवाराच्या घरासमोर फटाके फोडले। शिवसेनेचे जिल्हाप्रमुख उमेश मुंडे यांचा मुलगा योगेश मुंडे नांदेडच्या प्रभाग क्रमांक 1 मधून निवडून आला। भाजपचे दीपक पाटील यांचा योगेश मुंडे याने पराभव केला। 16 तारखेला हा निकाल लागला। 19 तारखेच्या मध्यरात्री शिवसेनेचे जिल्हाप्रमुख उमेश मुंडे काही सहकाऱ्यांसोबत दीपक पाटील यांच्या घरासमोर पोहोचले। दीपक पाटील यांच्या घरासमोर त्यांनी फटाके फोडले। फटाक्यांची लढ आणि स्काय शॉट फोडण्यात आले। रात्री 1:15 वाजता फटाके फोडण्यात आले। हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय। मुंडे यांनी फटाके फोडत जीवे मारण्याची धमकी दिल्याची तक्रार दीपक पाटील यांनी भाग्यनगर पोलीस ठाण्यात केली। त्यावरून जिल्हाप्रमुख उमेश मुंडे यांच्या विरुद्ध अदखलपात्र गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे।